नमस्कार. स्वस्थवृत्ताच्या पेपर 2 सिलेबस कॉपीनुसार ऑक्युपेशनल हेल्थ, स्कूल हेल्थ सर्व्हिसेस आणि डिसइन्फेक्शन हे 3 पॉईंट मिळून 20 मार्कांचं वेटेज दिलेलं आहे. त्यापैकी ऑक्युपेशनल हेल्थच्या नोट्स आज आपण पाहणार आहोत. त्याच्यावर MCQ, SAQ येऊ शकतात, LAQ येणार नाहीत. तर ऑक्युपेशनल हेल्थच्या अंडर डेफिनेशन ऑफ ऑक्युपेशनल हेल्थ अँड अर्गोनॉमिक्स, ऑक्युपेशनल हजार्ड्स अँड ऑक्युपेशनल डिसीजेस, प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऑफ डिसीजेस, ESI ॲक्ट 1948, फॅक्टरीज ॲक्ट 1948 व रोल ऑफ आयुर्वेदा इन द ट्रीटिंग ऑफ ऑक्युपेशनल डिसीजेस हे सर्व पॉईंट येतात. तर आत्ता सांगितलेल्या पॉईंट्सपैकी मर्चंट शिपिंग ॲक्ट हा डिझायर्ड टू नोच आहे. बाकी सर्व पॉईंट्स हे मस्ट टू नो आहेत, म्हणजे त्याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. तर पाहूयात ऑक्युपेशनल हेल्थ. ऑक्युपेशनल हेल्थ शुड एम ॲट द प्रमोशन अँड मेंटेनन्स ऑफ हायेस्ट डिग्री ऑफ फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग ऑफ वर्कर्स इन ऑल ऑक्युपेशन, द प्रिव्हेन्शन, प्रोटेक्शन अँड प्लेसिंग अँड मेंटेनन्स ऑफ द वर्कर इन अन ऑक्युपेशनल एन्व्हायरमेंट. Ergonomics. According to the International Ergonomics Association (IEA), ergonomics is the scientific discipline concerned with the understanding of interactions among humans and other elements of a system. It is a profession that applies theory, principles, data, and methods to design to optimize human well-being and overall system performance. Example: ergonomic office chairs, adjustable computer monitors, and split keyboards. An industrial worker may be exposed to 5 types of hazards depending upon his occupation. ऑक्युपेशनल हजार्ड्स, त्याचे टाईप्स: फिजिकल हजार्ड, केमिकल हजार्ड, बायोलॉजिकल हजार्ड, मेकॅनिकल हजार्ड आणि सायकोसोशल हजार्ड असे त्याचे 5 मेन टाईप्स सांगितलेले आहेत. इथे तुम्ही त्याचा क्लासिफिकेशनचा चार्ट बघू शकता, जो लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा सोपा जाईल. ऑक्युपेशनल हजार्डचे 5 टाईप: फिजिकल, केमिकल, बायोलॉजिकल, मेकॅनिकल आणि सायकोसोशल. फिजिकलमध्ये काय येतं? हीट म्हणजे बर्न्स, हीट स्ट्रोक्स, क्रॅम्प्स. कोल्डमध्ये चिल ब्लेन्स, फ्रॉस्ट बाईट. लाईटमध्ये व्हिज्युअल फटीग, ब्लरिंग. नॉईजमध्ये हिअरिंग लॉस, व्हायब्रेशन्स, UV रेडिएशन, आयोनायझिंग रेडिएशन हे सर्व फिजिकलच्या अंडर येतात. आता केमिकल हजार्ड्स. लोकल ॲक्शन जसं की डर्मटायटिस, अल्सर, एक्झिमा हे स्किनवर होतं. इनहेलेशनमध्ये डस्ट, गॅसेस, मेटल्स. इंजेक्शनमध्ये केमिकल सबस्टन्सेस लाईक लीड, आर्सेनिक, मर्क्युरी, कॅडमियम, फॉस्फरस, झिंक, क्रोमियम, मॅग्नीज हे सगळं केमिकलमध्ये येतं. नेक्स्ट आहे बायोलॉजिकल. त्यामध्ये ब्रुसेलोसिस, लेप्टोस्पायरोसिस, अँथ्रॅक्स, फंगल इन्फेक्शन, टिटॅनस आणि एन्सेफलायटिस हे सर्व बायोलॉजिकलच्या अंडर येतं. मेकॅनिकलच्या अंडर अबाउट 10% ऑफ ॲक्सिडेंट्स इन इंडस्ट्री, म्हणजे काय ॲक्सिडेंट झाले तर ते मेकॅनिकलच्या अंडर येतात. नेक्स्ट आहे सायकोसोशल. सायकोलॉजिकल अँड बिहेवियरल चेंजेस जसं की ॲग्रेसिव्हनेस, अँक्झायटी, डिप्रेशन, अल्कोहोलिझम किंवा सायकोसोमॅटिक इल हेल्थ, फटीग, हेडएक, पेन, हायपरटेन्शन, हार्ट डिझिजेस एक्सेट्रा. नेक्स्ट पार्ट आहे न्यूमोकोनियोसिस, म्हणजेच इट इज अ ग्रुप ऑफ लंग डिसीजेस कॉज्ड बाय द इनहेलेशन ऑफ रेस्पायरेबल डस्ट सच ॲज सिलिकॉसिस, अँथ्रॅकोसिस, बायसिनोसिस, बॅगासोसिस, ॲस्बेस्टॉसिस आणि फार्मर्स लंग हे सर्व डिसीजची नाव आहेत जे रेस्पायरेबल डस्ट रेस्पायर केल्यामुळे होतात. हे मी जे आत्ता डिसीजचे नावं सांगितले ते तुम्ही या चार्टमध्ये पाहू शकता. या चार्टमध्ये मी सर्व डिसीज व एजंट, सोर्सेस, इन्क्युबेशन पिरियड, क्लिनिकल फीचर्स, डायग्नोसिस व त्यांचं प्रिव्हेन्शन. आता काही रिकामे आहेत, त्याच्यात तुम्ही शोधून घ्या किंवा नाही शोधलं तरी एवढं काही गरजेचं नाही, हे फक्त वाचून घ्या एकदा. अदर ऑक्युपेशनल डिसीजेस इन्क्लूड स्किन कॅन्सर, लंग कॅन्सर, कॅन्सर ब्लॅडर, ल्युकेमिया आणि ऑक्युपेशनल डर्मॅटायटिस एक्सेट्रा, म्हणजे मागचे सोडून हे इतरसुद्धा होऊ शकतात. प्रिव्हेन्शन ऑफ ऑक्युपेशनल डिसीजेस. आता प्रिव्हेन्शन पाहूयात. पहिलं मेडिकल मेजर्स: प्री प्लेसमेंट एक्झामिनेशन ऑफ एम्प्लॉई, पिरियॉडिकल मेडिकल चेकअप ऑफ वर्कर्स इयरली, मेडिकल अँड हेल्थ केअर सर्व्हिसेस, प्रॉपर नोटिफिकेशन ऑफ केसेस अँड सस्पेक्टेड ऑक्युपेशनल डिसीजेस, periodic inspection by the physician, workers health record and occupational disability must be maintained, आणि health education and counseling हे सर्व मेडिकल मेजर्समध्ये येतात. नेक्स्ट आपण इंजिनिअरिंग मेजर्स पाहूया. प्रॉपर डिझायनिंग ऑफ द बिल्डिंग, गुड हाऊसकीपिंग इज नीडेड, व्हेंटिलेशन ओपनिंग शॅल बी प्रोव्हाइडेड, मेकनायझेशन इन्स्टेड ऑफ हँड ऑपरेशन, पिरियॉडिक एन्व्हायरमेंटल मॉनिटरिंग, रिसर्च इन द ऑक्युपेशनल हेल्थ रिगार्डिंग द परमिसिबल लिमिट्स एक्सेट्रा. हेल्थ अँड प्रिकॉशनरी मेजर्स फॉर वर्कर्स. आता प्रिकॉशनरी मेजर्स काय आहेत वर्कर्ससाठी? पहिलं न्यूट्रिशन. अ सेपरेट स्पेस ऑर कॅन्टीन प्रोव्हाइडेड वेन नंबर ऑफ एम्प्लॉईज एक्सिड्स 250, म्हणजे 250पेक्षा जास्त असेल तर कॅन्टीन पाहिजे सेपरेट. एम इज टू प्रोव्हाइड बॅलन्स डाएट ऑर स्नॅक्स ॲट रिझनेबल कॉस्ट. सेकंड आहे कम्युनिकेबल डिसीज कंट्रोल. एक्सलंट फॅसिलिटी फॉर अर्ली डायग्नोसिस, ट्रीटमेंट अँड प्रिव्हेन्शन ऑफ द डिसीज शुड बी प्रोव्हाइडेड बाय द इंडस्ट्री. एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन. सफिशियंट सप्लाय ऑफ ड्रिंकिंग वॉटर, food sanitation and education, sufficient number of sanitary latrines and urinals, separate for male and female, sufficient floor and cubic space, proper ventilation, and town planning and zoning. Mental health. To promote health and happiness of the workers, to detect signs of emotional stress and strain, treatment of the employees suffering from the mental illness, and rehabilitation of the ill. पुढचा मेजर आहे मेजर फॉर वुमन अँड चिल्ड्रन.
maternity leave for 12 weeks with a cash payment, provision of free antenatal, natal and postnatal services, no work between 7 p.m. and 6 a.m. Indian Mines Act prohibits underground work. No child below the age of 14 shall be employed in the factory. Next, health education आणि family planning. Next आहे Employees State Insurance Act 1948, amended in 1975, 1984, 1989 and 2010. Scope: the provisions of ESI Act of 1975 were extended to the following new classes: small factories employing 10 or more persons, shops, newspaper establishments, hotel and restaurants, cinema and theatres, private medical and educational institutes. This act covers all employees getting up to Rs 21,000 per month. Finance scheme is run by the contributions by employees and employer and grants from the central and state government as follows. Employer contributes 3.25% of the total wage bill. Employee contributes 0.75% of his wages. State government expends 1/8 of the total cost of medical care and ESI corporation expends 7/8 of the total cost of medical care. हे होतं फायनान्स डिस्ट्रीब्युशन. नेक्स्ट आहे बेनिफिट्स टू एम्प्लॉईज. मेडिकल बेनिफिट्स, OPD केअर, सप्लाय ऑफ ड्रग्स अँड ड्रेसिंग, IPD केअर, अँटीनॅटल, नॅटल अँड पोस्टनॅटल सर्व्हिसेस, इम्युनायझेशन, फॅमिली प्लॅनिंग सर्व्हिसेस, इमर्जन्सी सर्व्हिसेस आणि हेल्थ एज्युकेशन. डेंट्युअर्स, स्पेक्टॅकल्स, हिअरिंग एड्स इफ needed are provided free. Artificial limbs provided free to injured victims. Sickness benefit, periodic cash payment in the case of sickness. Maternity benefit, funeral expenses, maximum amount of 10,000 for the expense of funeral and rehabilitation. हा होता ESI Act. आता आहे Factories Act 1948. The first Indian Factories Act dates as far back as 1881. The latest amendment 1987. The Act defines factory which employing 10 or more workers when the power is used and 20 or more workers where power is not used. If more than 250 workers employed, canteen must be provided. If 500 or more workers are employed, there should be a welfare officer. The Act prohibits employment of children below age of 14 years. Women and adolescents are restricted for the dangerous occupations. Women and adolescents should be not allowed to work between 7 p.m. to 6 a.m. Maximum working hours should be 48 hours per week, not exceeding 9 hours per day. Notification of the occupational diseases. Besides weekly holidays, every worker will be given a leave with wages after 12 months continuous service and maternity leaves for 12 weeks. Next act आहे मर्चंट शिपिंग किंवा मेडिकल एक्झामिनेशन रूल 2000. These are the set of rules established by the Ministry of Surface Transport Government of India under the Merchant Shipping Act 1958. Medical examination of the seafarers is conducted by a medical examiner approved under the rules. The rules specify the standard of physical fitness as set out in Annexure B. तर यामध्ये 2 types of medical examinations होतात. एक pre-sea medical examination, those conducted before a person embarks upon seafaring career. म्हणजे त्याचं करिअर सुरू होण्याच्या आधी जी केली जाते त्याला pre-sea medical examination म्हणतात. More strength in nature than periodic examination and this may occur only once. Next आहे periodic medical examination. Those conducted either before a seafarer reports to the ship or at the periodic intervals during the seafarer's career. It provides an opportunity to ensure that a seafarer remains fit for sea services by identifying medical conditions. Should be more flexible than pre-sea examination. Seafarers should be examined at least every 2 years and those above 40 years at least one every year. Role of Ayurveda in various occupational health problems. Ayurveda, an ancient system of medicine, offers effective ways to manage and prevent occupational health problems. The occupational diseases and lifestyle disorders are rooted in the imbalances of doshas and aggravated by the impaired digestive fires. Sedentary lifestyle disorders like back pain, etc. Some occupational disorders include repetitive strain injury, computer vision syndrome, work-related stress, and carpal tunnel syndrome. Work-related stress is concern. तर आत्ता आपण सगळे डिसऑर्डर पाहिले, तर ह्याच्यावर मात कशी करायची, कसं रिकवर करायचं, तर सम वेज दिलेत. डेली रुटीन म्हणजे दिनचर्या. अडॉप्टिंग अ स्ट्रक्चर्ड डेली रुटीन कॅन हेल्प रेग्युलेट बॉडीज नॅचरल रिदम अँड रिड्यूस द इम्पॅक्ट ऑफ ऑक्युपेशनल स्ट्रेस. योगा अँड एक्सरसाइज कॅन हेल्प स्ट्रेंथन द बॉडी, इम्प्रूव्ह फ्लेक्झिबिलिटी अँड ॲलिव्हेट द फिजिकल डिस्कम्फर्ट. स्ट्रेस मॅनेजमेंट. आयुर्वेदा ऑफर्स व्हेरियस रिलॅक्सेशन टेक्निक्स इन्क्लुडिंग मेडिटेशन अँड प्राणायामा. न्यूट्रिशियस meals. Companies can provide nutritious Ayurvedic inspired meals in the workplace cafeteria to support employees well-being. तर या होत्या सिलेबस कॉपीनुसार ऑक्युपेशनल हेल्थ संबंधी नोट्स. तर तुम्ही याला पॉज करून राईट करू शकता. काय राहिला असल्यास कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद. So guys, subscribe Ayurveda Essence for more such videos. You will get all handwritten notes here.